तुमचा मित्र सर्वेश डुबळे तुमचं आज पुन्हा स्वागत करतो आपल्या चॅनलमध्ये. तुमचं नाव आहे द फोटो बग. आजचा जो आपला विषय आहे तो नक्कीच तुमच्या आवडीचा विषय आहे आणि तो म्हणजे पावसाळा. आज आपण पावसाळ्यात घरी आणणार आहोत आणि पावसाळ्यात फोटोग्राफीची मजा घरच्या घरीच घेणार आहोत. चला तर पाहूयात ही फोटोग्राफी आपण कशी करणार आहोत ते. आणि हो, या फोटोग्राफीसाठी तुम्हाला कॅमेराची गरज नाही. ही फोटोग्राफी आपण मोबाईलनेच करणार आहोत. आज आपण वापरणार आहोत एक लॅपटॉप, त्यासोबत आपल्याला लागणार आहे एक ग्लास. ही मी आमच्या कपाटातली बुक शेल्फची ग्लास काढलेली आहे. तिसरं आपल्याला लागणार आहे 2 बाउल्स. चौथं जे आपल्याला लागणार आहे तो एक स्प्रे. आपल्याला लागणार आहे टिश्यू पेपर. जर तुमच्याकडे लॅपटॉप नसेल तर त्याच्याऐवजी तुम्ही टॅबलेट यूज करू शकता. चला तर मग सेटअपला सुरू करू आपण. आता इकडे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे डिस्प्ले मोडला आपल्याला जायचं आहे. तिथून पॉवर आणि स्लीप मोडला क्लिक करून तिकडे जे आपले स्क्रीनचा जो आपण एक टायमर ठेवलेला आहे तो आपल्याला वाढवायचा आहे किंवा तो नेव्हरॉली सिलेक्ट करायचा आहे. यामुळे काय होईल की शूटच्या वेळी लॅपटॉपची स्क्रीन अचानक बंद होणार नाही. दुसरं म्हणजे तुम्ही ज्याही इमेज सिलेक्ट केलेल्या आहेत त्या लॅपटॉपमध्ये कॉपी करून घ्या आणि तुम्ही ज्या बाजूने तुम्ही फोटो काढणार आहात त्याच्या ऑपोजिट साईडला त्या वळवून घ्या. जर तुम्ही राईटनी फोटो काढणार असाल तर लेफ्ट इमेजला रोटेट करून घ्या. त्यानंतर लॅपटॉपची स्क्रीन खालच्या बाजूस ठेवून आपला लॅपटॉप 90 डिग्रीच्या अँगलमध्ये तुम्हाला सेट करायचा आहे. कीपॅडच्या मागे तुम्हाला लागल्यास तर तुम्ही एक सपोर्टसाठी एक बॉक्स किंवा काही पुस्तकं ठेवू शकता. त्यानंतर ते 2 बाउल आपल्याला स्क्रीनच्या दोन्ही कॉर्नरला सेट करायचे आहेत. अलगद काच उचलून ती एकदम प्रॉपरली सावधानपूर्वक त्या बाउल्सवरती आपल्याला अलाइन करायची आहे. याचं लक्ष द्या मित्रांनो की ती काच बिलकुल हलली नाही पाहिजे. बरोबर सेट करून घ्या मधोमध. त्यानंतर आपण जे आहे ते स्प्रेइंगला सुरू करणार आहोत. तर इथे मी तुम्हाला छोटीशी टिप देऊ इच्छितो. जर तुम्ही नॉर्मल ग्लासवर स्प्रे कराल तर थेंब जे आहे ते कदाचित तुम्हाला चांगले दिसणार नाहीत किंवा ते थेंब बनणार नाहीत. त्यासाठी तुम्ही त्या ग्लासवरती 4-5 थेंब जर तुम्ही नॉर्मल आपल्या घरातलं खोबरेल तेल किंवा कुठलंही तेलचे जर 4-5 थेंब तुम्ही टाकलेत आणि ते जर तुम्ही त्या ग्लासवरती अलगद टिश्यूनी किंवा हाताने इक्वली पसरवलं आणि त्याच्यावर जर तुम्ही ग्लासवर जर स्प्रे केलं तर पाण्याला एक असा छानसा असा एक डेप्थमध्ये एक 3D लुक येतो. तर तेही तुम्ही ट्राय करू शकता. आता तसं तुम्ही तुमच्या स्क्रीनवर पाहता मी आता कॅमेरा ऑन केलेला आहे. सगळ्यात अगोदर मी सेटिंग्समध्ये जाऊन तुम्हाला काही त्याचे फंक्शन्स दाखवणार आहे. तर तुम्ही टॉपवर पाहाल काही सायझेस किंवा काही नंबर्स लिहिलेले आहेत. तर राईट कॉर्नरला तुम्हाला तिकडे फुल दिसेल. त्याच्यात तुम्ही जेव्हा क्लिक कराल तर तुम्हाला एक फुल पेज व्ह्यू दिसतो. एक 9:16 आहे, 3:4 रेशो आहे, 1:1 रेशो आहे. तोही आपण इंस्टाग्राम किंवा फेसबुकला वापरू शकतो. तर आज जे आपण फोटो काढणार आहोत ते आपण 9:16 रेशोमध्ये काढणार आहोत. सगळ्यात अगोदर आपण या ग्लासवरती त्या स्प्रेयरनी नीट सावधानपूर्वक पाणी स्प्रे करून घ्यावं. याची काळजी घ्या की ते स्प्रे करताना तुमच्या लॅपटॉपवरती किंवा स्क्रीनवरती गेलं नाही पाहिजे. आपल्याही कुठल्याही इक्विपमेंटला डॅमेज झाला नाही पाहिजे. कॅमेरा रिफोकस करून एक ट्रायल फोटो काढून पाहू. मगाशी जे आपण रेशो पाहिले त्याचे एक आपण क्लिक करून पाहू की फोटोमध्ये काही फरक पडतोय का. जसं तुम्ही स्क्रीनवर आता पाहतात आपण 1:1, 3:4 आणि 9:16 असे 3 फोटो काढलेले असे वेगवेगळे.
आपण परत आता 9:16 रेशो सिलेक्ट करून खाली मी शो गाईडलाईन हे ऑप्शन ऑन केलेलं आहे. हा ऑप्शन जेव्हा तुम्ही ऑन कराल तेव्हा तुम्हाला स्क्रीनवरती 2 व्हर्टिकल आणि 2 हॉरिझॉन्टल लाईन दिसतील. या लाईनच्या उपयोगाने तुम्ही फोटो काढताना तुमची जी फ्रेमिंग आहे ती सरळ आहे की नाही हे तुम्हाला पाहता येतं. जर तुम्हाला असं वाटत असेल की आपला हात स्टेबल राहत नाही आहे, थोडासा शेक होतो आहे आणि जे फोकस आहे तो नीट होत नाही आहे, तर तुम्ही त्याच्याच खाली जर तुम्हाला दिसेल तर तिकडे टायमरही आहे. 3 सेकंड्स टायमर आहे, 5 सेकंड्स टायमर आहे आणि 10 सेकंड्स टायमर आहे. तर आपण 3 सेकंड टायमर चालू करून आपण एक परत फोटो काढून पाहूया. तिथेच खाली जर तुम्ही पाहिलं तर तिथे अजून एक ऑप्शन तुम्हाला दिसतो, तो आहे टिल्ट शिफ्टचा. तर आपण त्याच्यावर प्रेस करून पाहू याने काय इफेक्ट पडतो ते. जसं तुम्ही स्क्रीनवर पाहता टिल्ट शिफ्ट आपण प्रेस केल्यामुळे साईडनी थोडंसं व्हाईटिश असं दिसून मध्ये जो आहे तो थोडा क्लिअर दिसतो आहे. तर जेव्हा तुम्ही फोटो काढाल तेव्हा तुमचा जो फोकस असेल तो मध्ये एकदम शार्प असून तो एजिसला जाईपर्यंत हळूहळू ब्लर होत जाईल. जसं तुम्ही आता स्क्रीनवर पाहतात त्या 2 फोटोमध्ये डिफरन्स आहे की एक जो फोटो आहे तो परफेक्टली मध्ये फोकस्ड आहे आणि शार्प त्याचे थेंब दिसत आहेत आणि हळूहळू तो एजिसपर्यंत जाईपर्यंत ब्लर झालेला आहे. आणि सेकंड फोटोमध्ये पूर्ण इमेज जी आहे ती फोकस आणि शार्प आहे. फोटोमध्ये थोडंसं व्हेरिएशन आणण्यासाठी तर आपण त्या एक फिल्टरवरती क्लिक करून पाहू आणि बघूयात की आपल्याला त्या फोटोमध्ये काय काय व्हेरिएशन मिळतात ते. त्यातला मी एक फिल्टर सिलेक्ट केलेला आहे आणि त्या फिल्टरच्या मदतीने आपण एक फोटो काढून पाहूयात की तो फोटो कसा येतो आहे. नुसतं फोटो काढण्यामध्ये गुंग राहू नका, पाण्याकडेही लक्ष द्या, कारण का गरमीमुळे ते पाणी हळूहळू सुकायला लागतील आणि जे थेंब आहेत ते नाहीसे होतील. तर मध्ये मध्ये तुम्ही नक्की स्प्रे करत राहा, त्याच्यामुळे तुमची पॅटर्नही बदलत राहील आणि तुम्हाला व्हेरिएशनही मिळतील. तुमच्या कॅमेरावरती तुम्हाला एक HDR म्हणून एक ऑप्शन पण दिसेल, त्याच्यावर आपण क्लिक करून पाहू. आता HDR म्हणजे हाय डायनॅमिक रेंज. यामुळे तुमच्या फोटोला एक चांगलीशी अशी 3D अशी डेप्थ येते, तो असा रिअलिस्टिक किंवा 3D लुक असा वाटतो. जसं तुम्ही जर स्क्रीनवर पाहतात आपली जी इमेज आहे ती अजून चांगली शार्प आणि जे थेंबांमध्ये जी डेप्थ आहे ती अजून वाढलेली आहे आणि जो लुक आहे तो थोडासा असा 3D टाईप आलेला आहे. नेक्स्ट आपण सेटिंगमध्ये जाऊन मॅक्रो हे ऑप्शन ऑन करणार आहोत. तर मॅक्रो म्हणजे नक्की काय? मॅक्रो म्हणजे कुठल्याही गोष्टीची एक्स्ट्रीम क्लोजअप फोटोग्राफी किंवा इन डिटेल्ड फोटोग्राफी म्हणजे मॅक्रो. आता आपण या मॅक्रो फोटोसाठी आपली एक इमेज चेंज करून पाहूयात की दुसऱ्या इमेजवरती या सेम फिल्टर्सचा आणि या मॅक्रोचा काय इफेक्ट पडतो. जसं तुम्ही ते पाहतात एक मी घड्याळाची इमेज घेतलेली आहे आणि स्क्रीनवर तुम्ही पाहतात की ती जी इमेज आहे आत्ताच एकदम 3D लुक आणि एकदम जे थेंब आहेत ते फारच छान आणि हे शार्प दिसत आहेत. तर एक फोटो काढून पाहू आपण की त्याचा रिझल्ट कसा येतो तो. तर फोटोमध्ये थोडंसं व्हेरिएशन येण्यासाठी मी टिश्यू पेपरनी जे आपलं घड्याळ दिसतं आहे त्याच्या डाईलवरचे थोडेसे जे पाण्याचे थेंब आहेत ते टिपून घेणार आहे. नेक्स्ट आपण मॅक्रो मोड क्लोज करून प्रो कलर जो मोड आहे तो ऑन करून पाहूया. त्याचबरोबर या फोटोवरती फिल्टरनी काही इफेक्ट पडतो आहे का तेही पाहू. मध्ये मध्ये काचेवर स्प्रे करायला विसरू नका. स्वतःही मध्ये मध्ये पाणी पित राहा, गरमी फारच वाढलेली आहे. इथे तुम्हाला मी एक सजेशन देईन की नुसतंच तुम्ही कॅमेरानी साधे फोटो न काढून तुम्ही त्यातले जे सेटिंग्ज आहेत, जे फिल्टर्स आहेत ते तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि एक फोटोजला तुमच्या एक वेगळं लुक द्या.
सांगा मित्रांनो, कसं वाटली फोटोग्राफी? मजा आली ना? हीच फोटोग्राफी तुम्ही आता टॅबलेटवरही ट्राय करू शकता. नक्की तुम्ही फोटो काढा आणि ते आमच्याशी शेअर करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, भेटू लवकरच. एन्जॉय क्लिकिंग.